आणि कविता.com संवाद नात्यांचा यांनी अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे आणि मला निमंत्रित केला आहे, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. काही सुरुवातीला म्हणावंसं वाटतंय, कुणी कुणासाठी थांबत नाही, सोबत नुसती जत्रा. कुणी कुणासाठी थांबत नाही, सोबत नुसती जत्रा. रक्तात प्रेम गोठत नाही, दुःखावर हलकी मात्रा. कुणी कुणासाठी थांबत नाही, सोबत नुसती जत्रा. रक्तात प्रेम गोठत नाही, दुःखावर हलकी मात्रा. असणेच आपुले अस्तित्व खरे, असणेच आपुले अस्तित्व खरे. असण्याचा शोध घ्यावा, तोच मोक्ष मित्रा. हा असण्याचा शोध मी कवितेमध्ये घेते, त्याच कवितेविषयी मी कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे प्रकाशाचा कवडसा. कविते. कविते मला आवडेल भिरभिरत राहायला दिवस रात्र शब्दांच्या मागे. कविते. कविते मला आवडेल भिरभिरत राहायला दिवस रात्र शब्दांच्या मागे. तो एक एक प्रकाशी शब्द, तो एक एक प्रकाशी शब्द जो भेदेल कुणाच्या तरी दुःखाचा डोंगर. तो एक एक प्रकाशी शब्द जो भेदेल कुणाच्या तरी दुःखाचा डोंगर. जो अडवील कुणाचे चौफेर उधळणारे गडद अंधारी शापित शब्द. जो अडवील कुणाचे चौफेर उधळणारे गडद अंधारी शापित शब्द. कविते. कविते असा शब्द घडवायला मला आवडेल, असा शब्द घडवायला मला आवडेल. कविते. कविते तू उर्मिलेच्या वेदनेत. कविते तू उर्मिलेच्या वेदनेत, द्रौपदीच्या आकांती दुःखात. कविते. कविते तू उर्मिलेच्या वेदनेत, द्रौपदीच्या आकांती दुःखात. अन माधवीच्या शापित मौनात. माधवी. माधवी ही महाभारतामध्ये एक स्त्री आहे, ययातीची मुलगी. हिचं दुःख काय आहे हे एकदा तुम्ही कुठेतरी वाचण्याचा नक्की प्रयत्न करा. त्याच माधवीचा इथे उल्लेख केलेला आहे. अन माधवीच्या शापित मौनात भेटत असशील, जर त्या भोगण्यात उद्याची उत्तरे. जर त्या भोगण्यात उद्याची उत्तरे आणि सडेतोड जगण्याची हमी असेल. जर त्या भोगण्यात उद्याची उत्तरे आणि सडेतोड जगण्याची हमी असेल, तर कविते. तर कविते ते दुःखही भोगायला आवडेल. कविते. कविते तुला कळतंय ना. कविते. कविते तुला कळतंय ना, निरभ्र कोरं आकाश. कविते. कविते तुला कळतंय ना, निरभ्र कोरं आकाश हे एखाद्या रिकाम्या उदरासारखे भासते. कविते. कविते तुला कळतंय ना, निरभ्र कोरं आकाश हे एखाद्या रिकाम्या उदरासारखे भासते. आकाश. आकाश कसं गच्च भरलेलं आभाळ असावं. आकाश. आकाश कसं गच्च भरलेलं आभाळ असावं, ज्यात हिरव्या स्वप्नांना जोजवता वाढवता येतं. ज्यात हिरव्या स्वप्नांना जोजवता वाढवता येतं. म्हणूनच जगण्याच्या आशंकांनी जरी, म्हणूनच जगण्याच्या आशंकांनी जरी भरलेलं असेल माझं आभाळ. म्हणूनच जगण्याच्या आशंकांनी जरी भरलेलं असेल माझं आभाळ. कविते. कविते मला ते पेलायला आवडेल. कविते. कविते एखादी अस्वस्थ एकाकी रात्र. कविते. कविते एखादी अस्वस्थ एकाकी रात्र अन तिच्या कुशीत मौन अंधार. कविते एखादी अस्वस्थ एकाकी रात्र अन तिच्या कुशीत मौन अंधार. त्या अंधाराला मी भीते. त्या अंधाराला मी भीते. तरीही अंधारात निशब्दांच्या डोहात बुडून,
तरीही अंधारात निशब्दांच्या डोहात बुडून शब्दांना उजळवायला मला आवडेल. मौनाच्या अंधारात भरकटलेल्या शब्दांना, मौनाच्या अंधारात भरकटलेल्या शब्दांना कविते मला वाट दाखवायला आवडेल. मला प्रकाशाचा कवडसा व्हायला आवडेल. कविते मला प्रकाशाचा कवडसा व्हायला आवडेल. खूप सुंदर, खूप सुंदर.